आजचा जो पदार्थ आहे बीटापासून केलेला आहे. पौष्टिक पदार्थ आहे. बीटाचे खूप फायदे असतात हे तुम्हाला माहितीच आहे. तर मुलं अशीच बीट खायला बघत नाही किंवा मोठी माणसं सुद्धा खायला बघत नाही. तर बीटाचा जो हा मी पदार्थ जो केलेला आहे ना, तो तुम्ही कधीही खाऊ शकता आणि जर तुम्ही एकदा करून ठेवला तर चांगलं फ्रिजमध्ये तुम्ही हा 15 दिवस सुद्धा ठेवून तुम्ही खाऊ शकता. म्हणजे मुलांच्या टिफिनसाठी देऊ शकता. म्हणजे तुम्ही करून ठेवला तर ते सकाळी उठून तुम्ही तसं गरम करून तुम्ही देऊ शकता. खूप छान लागतो आणि भन्नाट आहे हा पदार्थ. तर तर हा पदार्थ मी कसा केलाय त्यासाठी तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा आणि चला आपण आता रेसिपीला आता सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल, तर मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा. चला आता आपण रेसिपी बघूया. तर रेसिपीसाठी मी आधी घेतलेले 2 बीट घेतले, त्याची सालं काढून त्याला कट करून घेतलेले. त्याचप्रमाणे 2 गाजर घेतले, ते सुद्धा तसेच कट करून घेतले. त्याच्यानंतर 2 कांदे घेतले, ते सुद्धा बारीक चिरून घेतले आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. गॅसवर कढई ठेवली, तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये 1 छोटा चमचाभर जिरं, बडीशेप आणि धने ते मी दोन्ही खलबत्त्यावर जरा ठेचून घेतलंय, जरासं भरभरीत आणि ते घातलेलं 1-1 चमचाभर. चिली फ्लेक्स घातले 1 चमचाभर. कांदा घालायचा आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये 1 चमचाभर मी तीळसुद्धा घातलेले आहेत. व्यवस्थित परतून घेतलं. ह्यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घालणार आहे. आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट करून ठेवली होती. 1.5 चमचाभर आलं लसूणची पेस्ट घातली. व्यवस्थित परतून घ्यायची. यामध्ये काही मसाले घालायचे. हळद घातली, धना पावडर, जिरा पावडर, लाल तिखट घातले, काश्मीरी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला आणि हे सगळं आपल्याला मसाले मिक्स करायचे. ह्यामध्ये बीट आणि गाजर घालायचे. मिक्स करायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवायचं आहे. झाकणावर आपल्याला पाणी घालायचं आहे आणि हे आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. 5 मिनिटं वाफवून झालं की परत झाकण काढायचं आहे. एकदा मिक्स करायचं आहे आणि आपण ह्याच्यामध्ये हे थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपण हे थोडं शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे जरासं गाजर आणि शिजलं पाहिजे व्यवस्थित आणि झाकण लावून परत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता हे झालेलं आहे. झाकण काढते. बीट पण शिजलेलं आहे आणि गाजरही शिजलेलं आहे. पण मला हे जरासं थोडंसं बारीक पाहिजे. तर मी हे थंड करून घेणार आहे. थंड करून झाल्यानंतर मी हे मिक्सरला थोडं भरडून घेणार आहे आणि मग आपण हे काही बाकीचे जे काही पदार्थ आहेत ते आपण घालायचे आहेत. तो व्हिडिओ जरा करताना थोडासा डिलेट झाला होता. म्हणजे मी मिक्सरला दाखवायचं वगैरे होतं ते थोडंसं डिलेट झालेलं आहे. तर ह्यामध्ये आता मी मीठ घातले चवीनुसार, थोडीशी साखर घालायची पाव चमचाभर, कोथिंबीर घालायची, 1 चमचाभर मी आमचूर पावडर घातली. छान टेस्ट येते. मिक्स करायचं आहे. यामध्ये आता मी उकडलेला बटाटा घालणार आहे. 3 बटाटे घेतले होते. किसणीवर किसून घेतलेले आहे. तुम्ही पाहिजे तर हाताने सुद्धा तो बटाटा कुस्करून घेऊ शकता. आता हा बटाटा सगळा मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा बटाटा मी मिक्स करून घेतलेला आहे. बघा. एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. चव बघायची. चव तर खूप अप्रतिम आहे. पाहिजे तर बीट आणि गाजर हे आधीच मिक्सरला वाटून घेतलं तरी चालेल आणि नंतर आपल्याला हे सगळं फोडणी वगैरे देऊन तसे मसाले वगैरे घालून तसं शिजवू शकता. लवकर होऊ शकतं तसं पण. पण मी ह्या पद्धतीत केलेलं आहे. आता सगळं एकदा मिक्स करून घेतलंय. मी रवा घातलेला आहे. तर लाडूचा रवा जो असतो बारीक तो घातलाय. 3 चमचे घातलेला आहे आणि चांगला हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे. मग जसा हा रवा व्यवस्थित शिजला जाईल तसा हा बिटाचा बघा असा एक गोळा तयार होऊन जाईल बॅटरचा. तयार झालेला आहे. आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. तर ते एका बाउलमध्ये काढून घेते, थंड करून घेते. त्या बाजूला मी एका डिशमध्ये ब्रेडचा चुरा तयार करून घेतला होता. म्हणजे ब्रेड घ्यायचे ते मिक्सरला तुकडे करून चांगला असा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आणि चुरा तयार करून घेतला. एक बाउल घ्यायचा आहे. त्या बाउलमध्ये 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, 2 चमचे मैदा घालायचा आहे आणि पाणी घालायचं आहे. तर हे बॅटर पूर्ण पातळ करायचं नाही, मीडियम असं हे करायचं आहे. जाडही नाही आणि पातळही नाही. तर तुम्हाला मी दाखवते त्या पद्धतीने तुम्ही करायचं आहे. थोडं-थोडं करून पाणी घालायचं आहे. तर तयार करून घेतले बघा ह्या पद्धतीमध्ये. आता हे मी एका प्लेटीमध्ये काढून घेते. सगळी तयारी करून घेतलेली आहे. आता बीट आणि गाजर ते करून ठेवलं होतं ते सुद्धा थंड झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, यामध्ये ना असा ब्रेडचा चुरा घालायचा. तर मी 3 चमचे घातलेले आहे. अजून लागला तर आपण घालायचं आहे. तर आता हे पहिलं मिक्स करून घेते. आता ह्यामध्ये अजून मी 1 चमचाभर अजून घातलेले आहे. तुम्ही हवं तर 1-2 चमचे जास्त घेतलं तरी काही हरकत नाही आहे. तर असं मी सगळं करून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. बघा झालेलं आहे. आता मी एक डिश घेतलेली आहे आणि हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. आपल्याला ना हे आपल्याला कुठल्या आकाराचे करायचे नाही तर तुम्ही करू शकता. गोल करा किंवा अंडाकृती आकाराचे, चौरस करा, कसे करायचे तसे करा.
चपटे केले तरी काही हरकत नाही. तर मी असे लांबट आकाराचे केलेत बघा. असे सगळे मी करून घेते आधी. असे करायचे आणि असे फ्रीजमध्ये ठेवून दिलात तरी चालते. आणि दुसरी एक तुम्हाला पद्धत दाखवते, त्या पद्धतीत करून ठेवलात तरी चालतं. तर आता मी सगळे असे लांबट आकाराचे करून घेते. झालेले तयार करून घेतलेले. हे बघा. मस्त कलर खूप छान आहे आणि खरं सांगते टेस्ट खूप अप्रतिम आहे. झालेले तयार करून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे, हे आधी जे आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं जे एक बॅटर करून घेतलं त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. एक काट्याचा चमचा घेतला त्याच्यावर मी हे करते, कारण जे एक्स्ट्राचं जे काही असेल ते बॅटर ते ह्याच्यातच पडेल. आणि मग आपल्याला हे तर आता ब्रेडची जी पावडर करून घेतलेली आहे, म्हणजे चुरा करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि हे बघा ह्या पद्धतीत. तर हे असंच वरच्यावर लावायचं नाही, जरा हाताने थोडं प्रेस करायचं, नाहीतर मग ते निघून जाणार. तर असं हे करून जरा बघा दाबून दाबून घ्यायचं थोडं, म्हणजे ते मस्त तसंच राहतं. अशा पद्धतीत मी हे सगळं करून घेते. हे बघा. तर सगळे तसेच करून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवरचं जरा बॅटर लावायचं आणि नंतर आपल्याला हे ब्रेडच्या चुरामध्ये घालायचं आणि व्यवस्थित ते ब्रेड व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तर आता मी एकाच टायमाला 2-3 घेते करून. हे बघा. फक्त हा जो ब्रेड आहे ना चुरा केलेला, तो व्यवस्थित त्याला दाबून दाबून लावायचा आहे, नाहीतर तो तेलात घातल्यावर निघून जाणार. हे बघा चालेल आहे. आता मी हे लावून घेते. हे बघा ह्या पद्धतीमध्ये आपल्याला लावून घ्यायचं आहे. असं करून ठेवलात ना चांगले 15 दिवस, महिनाभर. 15 दिवस हा पदार्थ एवढा राहत पण नाही, कारण आपण ते लगेच संपून जातं. कारण हे मी एवढं जास्त क्वांटिटीमध्ये केलं नाही, थोडंसं केलेलं आहे. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये करून ठेवलं तरी काही हरकत नाही आहे. हा टिकणारा पदार्थ आहे. हे बघा ह्या पद्धतीमध्ये सगळे हे ब्रेड क्रम्स मी लावून घेतलेले आहे. तर तुम्हाला वाटत असेल ब्रेड क्रम्स लावायचे नाही, तर नाही लावलं तरी चालेल. नुसतं असं बिटाचं करून ठेवलं रोल तरी चालतील. हे रोल करून झाल्यानंतर आपण लगेच हे फ्राय करायचे नाही, नाहीतर मग ह्याचा जो जो चुरा लावलाय ब्रेडचा तो सगळा निघून जाणार. आपण काय करायचं आहे, 15-20 मिनटं किंवा अर्धा तास आपण ठेवून द्यायचं आहे. असंच ठेवलं तरी चालेल किंवा फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल. आणि नंतर आपल्याला हे तळून घ्यायचे. तुम्ही पद्धतीप्रमाणे भाजू शकता, म्हणजे कढईत पण तुम्ही हे करू शकता, तव्यावर पण सुद्धा असे नुसते भाजू शकता. खूप छान लागतात. हे बघा असे आपल्याला. आणि हे भाजायला पण जास्त वेळ लागत नाही, कारण आतलं सगळं साहित्य शिजलेलं आहे आणि लगेच होणारं आहे. तरी पण आपण हे बारीक गॅस म्हणजे तेल चांगलं गरम करून घेतलं की नंतर हे बारीक गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं. त्याच्याने कुरकुरीतपणा येतो. हे बघा तयार झाले. आता मी हे सगळे काढून घेते. अशा पद्धतीत हे सगळे मी भाजून घेते. आणि हे गरम गरम खायला खूप छान लागतात, म्हणजे सॉस बरोबर, पुदिनाची चटणी त्याच्याबरोबर खूप छान लागतात. तर आता बाकीचे सुद्धा मी अर्धे आहेत ते सगळे फ्राय करून घेते. असे हे सगळे मी भाजून घेतलेत बघा. मस्त असा कलर आलाय आणि कुरकुरीतपणा तर एक नंबर आहे. माझ्या मुलांनी तर आवडीने खाल्लंय. तुमची मुलं सुद्धा आवडीने खातील. आणि नक्कीच खरं सांगते, तुम्ही एकदा ही रेसिपी ट्राय करा. खरंच खूप छान आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. मस्त असं तुम्हाला जर ब्रेड क्रम्स लावायचं तर लावा, नाही लावलं तरी चालेल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही रवासुद्धा लावू शकता वरून. सुद्धा छान कुरकुरीतपणा येईल. तर पदार्थ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करा. चला आपण भेटूया नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.